नमस्कार. रुचकर स्वाद यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण खारे शंकरपाळे तेही तुम्ही चहासोबत खाऊ शकता. इतके परफेक्ट होतात. ही रेसिपी तुम्ही याच्या अगोदर कधीही बनवली नसेल तर तुम्हाला मी तोडून दाखवते. तर बघू शकता याच्यामध्ये इतक्या परफेक्ट लेयर्स येतात. अगदी खुसखुशीत होते. छोटे मुलं तर खूप आवडीने खातात. आता पावसाळा असल्यामुळे आपल्याला प्रत्येकाला चहासोबत काही ना काही खावंसं वाटतं. तर ही घरी बनवलेली रेसिपी तितकीच चवदार आणि खमंग होते. अगदी खुसखुशीत होते. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. वरून तर वाटणार नाही की याला लेयर्स आल्यात, पण मध्ये जर म्हटलं तर अगदी खारेसारख्या लेयर्स येतात. तर अशा प्रकारे तुम्ही ही नक्की ट्राय करा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. शेजारी बेलचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं आपण वेगळ्या पद्धतीनं करतोय, त्यामुळे इथं मी 2 चमचे तूप घेतलेलं आहे. तूप किंवा डालडा काही घेतलं तरी चालतं. आता याला छान वितळवून घ्यायचं आहे, म्हणजेच गॅसवर गरम करायचं आहे. तर हे गॅसवर गरम करायला ठेवायचं आहे. खूप पण असं कडकडीत धूर निघेपर्यंत गरम नाही करायचं. तर बऱ्यापैकी हाताला पोळेल एवढंच आपल्याला हे तूप गरम करून घ्यायचं आहे. तर आता हे आपण छान असं वितळवून घेऊया. हे तूप छान वितळून झालेलं आहे, बघू शकता. आता आपण हे गॅसवर खाली घेतलेलं आहे. आता हे गरम आहे तोपर्यंतच आपल्याला याच्यामध्ये एखादा बर्फाचा खडा टाकून घ्यायचा आहे आणि हे परत आपल्याला घट्ट बनवायचं आहे, जसं की खारीला वगैरे लावण्यासाठी जे बनवतात तशा प्रकारे. यामुळे जे आपण शंकरपाळे बनवतोय किंवा खारे बनवतोय त्याला छान लेयर्स येतात याच्यामुळे. तर याला साठा वगैरे करायची गरज पडत नाही. आता हे गरमच आहे तोपर्यंत आपण याच्यामध्ये बर्फाचा तुकडा टाकून अशा प्रकारे हे बर्फ जे आहे ते याच्यामध्ये गोल गोल असं फिरवत राहायचं. बरोबर आपलं तूप जे आहे ती घट्टसर होत राहतं आणि याच्यामुळे जे आपण खारे बनवणार आहोत त्याला लेयर्स छान येतात. तर हे बघा अशा प्रकारे फिरवत राहिल्यानंतर जेव्हा हे घट्ट होईल त्याच्यानंतर जे पाणी राहतं त्याच्यामध्येच हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता बऱ्यापैकी घट्ट असं झालेलं आहे आणि गरम गरम तूपमध्ये आपण जेव्हा बर्फ टाकतो तेव्हा याला एकदम सॉफ्टपणा येतो. ह्या तुपाला असं रवाळ वगैरे राहत नाही आणि थंड असल्यामुळे आता हे आपण याच्यातलं एक ना एक पाणी काढून घ्यायचं आहे. आणि जर का तुम्हाला वेळ असेल तर हे 2-3 तास असंच बर्फामध्ये ठेवून दिलं तरीही चालतं. आता हे बघा असं फेटून जर घेतलं 4-5 मिनिट तर एकदम मऊ सूत असं हे तूप होतं. तर हे अशा प्रकारे हे फेटून घ्यायचे आणि याच्यातलं पाणी जे आहे ते शेवटी आपल्याला एक ना एक पाणी काढून घ्यायचे किंवा हे जे आहे तसं हातावर थोडंसं दाबून घेतलं की एक्स्ट्राचं पाणी निघून जातं. हे बघा एकदम सॉफ्ट असं हे झालेलं आहे. असं जास्त कडकसुद्धा राहायला नाही पाहिजे आणि खूप असं पातळसुद्धा नाही, मीडियम असंच हे राहायला पाहिजे. तर हे बघा अशा प्रकारे हे करून घ्यायचं आहे. आता याच्यामधलं एक ना एक पाणी काढून आपण छान असं फेटून घेतलेलं आहे. हे एखाद्या वाटीमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पुढची तयारी होईपर्यंत. किंवा तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवलं तरीही चालतं. आता इथं मी 1 ग्लास मैदा घेतलेला आहे असं बऱ्यापैकी दाबून. याच्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ पण घेतलं तरीही चालतं, पण गव्हाचं पीठ ना सोजीच्या चाळणीनं छान असं चाळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जास्त भुस्सा राहिला नाही पाहिजे किंवा चाळवा. आता इथं अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आपण पीठ मळण्यासाठी. हे नॉर्मलच पाणी आहे. याच्यामध्ये ओवा टाकून घ्यायचा आहे अर्धा चमचा. ओव्याने छान असं आपले खारे तयार होतात. साखर टाकलेली आहे अर्धा चमचा. तर इथं आपण 2 ते 3 चुटकी मीठ आपण टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता 1 पळी तेल याच्यातच टाकून घ्यायचं. हे नॉर्मल तेल आहे, गरम केलेलं बिलकुल नाही. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामुळे एकदम खुसखुशीतपणा येतो. जेव्हा आपण चहामध्ये बुडवू तेव्हा चहा शोषून घेतला जातो, त्यामुळे हे व्यवस्थित पिठामध्ये चोळून घ्यायचं आहे तेल. आता आपण इथं एवढं चं पीठ मळण्यासाठी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि पाणी थोडंसं टाकून छान असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप सैलसर नाही किंवा खूप घट्टसर नाही, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण एकदम परफेक्ट होतं. यातलं 1-1.5 चमचा किंवा 2 चमचे पाणी शिल्लक राहतं आणि बऱ्यापैकी घट्टसरच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे मळून घेऊया. तर अगदी अंदाज घेत आपण हे पाणी टाकून पीठ मळून घेतलेलं आहे. तर बघू शकता 2 चमचे बरोबर पाणी राहिलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी न टाकता आपल्याला छान घट्टसर डोयाचा तयार करून घ्यायचा आहे. तर घट्टसर असं पीठ आपलं हे मळून झालेलं आहे आणि हे बघा एवढंच पाणी शिल्लक राहिले अर्धा ग्लासमधलं. अर्धा ग्लासपेक्षा जास्त पाणी घ्यायचं नाही. आता याला 10 ते 15 मिनिट आपण असं म्हणजे झाकून ठेवूया. आणि जर का तुम्हाला वाटलं साखर थोडीशी मोठी असेल आणि विरघळणार नाही तर ती
थोडीशी पिठी साखर करून घ्यायची. तर 15 मिनिटानंतर हे बघा एकदम सॉफ्ट असं हे पीठ आपलं झालेलं आहे आणि खूप घट्ट पण नाही, खूप पातळ पण नाही, अशा प्रकारे हे पीठ पाहिजे. परत ह्या पिठाला थोडंसं मळून घेतल्यानंतर पोळीपाट घ्यायचा आहे आणि हे पीठ परत एकदा मळून घेऊया व्यवस्थित. आणि याच्यानंतर तुम्हाला 2 टप्प्यात करायचं आहे का एकच वेळ करायचं आहे त्याच्यानुसार करून घ्यायचं आहे. तर आता इथं पूर्णच पीठ मी घेतलेलं आहे. कोरड्या पिठामध्ये हे गोळा जे आहे पिठाचा ते बुडवून घ्यायचा आणि लाटून घ्यायचा आहे. आता इथं हा पोळीपाट नंतर आपल्याला छोटा पडेल, त्याच्यानंतर आपल्याला पाटावर करावं लागेल. का तर जेव्हा आपण नंतर याचे लेयर बनवण्यासाठी फोल्ड करतो ना, तेव्हा लाटताना थोडंसं परेशानी होते. पण पहिल्यांदा जेव्हा आपल्याला ते तयार केलेले मिश्रण याच्यामध्ये ठेवून लाटून घ्यायचे, तोपर्यंत आपल्याला हे पोळीपाट लाटण्यासाठी पुरेसा होतो. आता हे छान असं लाटून घेतल्यानंतर थोडंसं जाडसरच लाटून घ्यायचं आहे, खूप पातळ असं नाही. तर आता आपण जे मिश्रण बनवलं होतं ते निम्मं घेतलेलं आहे मी, निम्म्यापेक्षा थोडंसं कमी. तर हे बघा अशा प्रकारे छान असं हे लावून घ्यायचं आहे. खूप कडेपर्यंत लावायचं नाही, तर आतल्या बाजूनच लावून घ्यायचं आहे, बाहेर निघलं नाही पाहिजे. आणि त्याच्यानंतर हे व्यवस्थित म्हणजे कुठंही न लावता सोडायचं नाही, एक ना एक, म्हणजे तेव्हा लेयर ह्याच्या छान निघतात. हे बघा अशा प्रकारे हे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि साईडच्या कडा जी आहे ती व्यवस्थित पॅक करायच्या आहेत. आता शिल्लक राहिलेलं जे आहे ते आपण परत त्याला लावून घेणार आहोत. याच्यामध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लोअर बिलकुल काहीही टाकलेलं नाही. जी प्रोसेस आपण केली त्याच्यामुळे फक्त तूप किंवा डालड्यात सुद्धा आपण अशा प्रकारे बनवून घेऊ शकतो. आता हे थोडंसं चौकोनी करून घ्यायचं आहे किंवा थोडंसं लाटून घेतलं तरी चालतं. त्याच्यामधले जी बबल्स वगैरे आहेत ते अशा प्रकारे लाटण्याने लाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर जे आपण तयार करून घेतलेलं मिश्रण आहे परत याला लावून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता इथं ही दुसरी वेळ आहे आपण हे फोल्ड करतोय किंवा लावून लावून घेतोय. परत ह्याला लावल्यानंतर परत ह्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर आता हे 2 वेळा फोल्ड करून झालेलं आहे. आता ही पूर्ण हाताचं मी काढून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला हे तुमच्याकडे वेळ असेल तर 10 मिनिट ठेवा आणि वेळ नसेल तर लगेच करायला घेतलं तरीही चालतं. आता इथं मी लगेचच तयार करायला घेतलेलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता ह्याला छान असं लाटून घेऊया. साधारण चौकोनी आकारामध्येच लाटून घ्यायचं, म्हणजे फोल्ड करताना परेशानी होत नाही. हे बघा अशा प्रकारे, किंवा नंतर कट करताना सुद्धा म्हणजे व्यवस्थित कट करता येतं आपल्याला. तर चौकोनी आकारमध्ये आपण हे लाटून घेऊया. तर छान असं हे लाटून झालेलं आहे. का तर आता पोळीपाटवर हे व्यवस्थित बसत नाही, त्यामुळे आता याला हे जे मिश्रण राहिलेलं आहे ते लावून घेऊया आणि त्याच्यानंतर फोल्ड केल्यानंतर आपण परत हे पाटावरच लाटून घेणार आहोत. तर एक ना एक हे व्यवस्थित लावून घेऊया. तर हे पूर्ण लावून घेतल्यानंतर आपण अगोदर 3 वेळा फोल्ड केलेलं आहे. आता याच्यानंतर बघा अशा प्रकारे हे फोल्ड करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं फोल्ड केल्यानंतर साईडच्या जी कडा आहेत ती, जेणेकरून हे जे आपण लावून घेतलेलं आहे मिश्रण ते बाहेर निघणार नाही, अशा प्रकारे हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता हे व्यवस्थित पॅक केल्यानंतर परत याच्यावरती पीठ टाकायचं आहे आणि आपल्याला हे छान असं लाटून घ्यायचं आहे. ही प्रोसेस केल्यामुळे छान असे पदर सुटतात. आता हे थोडासा मैदा टाकून आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण लाटून घेतले. खाली चिकटल्यासारखं वाटलं तर थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे. आता निम्मं लाटून झाल्याच्या नंतर आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल लो फ्लेमवर किंवा मीडियम गॅसवर गरम करून घ्यायचं आहे. खूप फास्ट गॅसवर सुद्धा तेल गरम करायचं नाही. तर मी इथं पाट घेतलेला आहे, का तर तेवढ्या पोळीपाटवर लाटता येत नाही किंवा थोडंसं जाडीला ठेवायचं आहे, पण खूप पण जाडीला ठेवायचं नाही. तर आता ह्या पाट्यावर आपण लाटून घेऊया आणि चौकोनी आकारातच लाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला परत कट करताना प्रॉब्लेम येत नाही. हे बघा अशा प्रकारे. खूप पातळ नाही, खूप जाड नाही, अशा प्रकारे हे लाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता एवढ्या जाडीचं आपण छान चौकोनी असं हे लाटून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे लाटून घ्यायचं आहे, खूप पण जाड ठेवायचं नाही. आता पिझ्झा कटरनी किंवा एखाद्या चाकूने जरी कट करून घेतलं ना तरीही चालतं. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कट करून घेऊ शकता. तर साईडनं थोडंसं असं कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून जी पॅक बाजू आहे ना ती व्यवस्थित असं आपल्याला कट करता येतं. थोडंसं एके रेषेत येतं, त्यामुळे मी कट करून घेतलेलं आहे दोन्हीही बाजूचं. हे बघा अशा प्रकारे. आणि याला असं काही करायची गरज पडत नाही आहे. असं तळून जरी घेतलं ना अगदी कुरकुरीत असं होतं हे. फक्त छोटे छोटे तुकडे करायचे आणि नंतर तळून घ्यायचे आहेत. हे असंच आपण बाजूला करून घेऊया. आता ह्याचे साईडचे, जेणेकरून चौकोनी आकार यावा यासाठी हे बघा थोडंसं क्रॉस
चौकोनी आकार आणि थोडेसे शंखाचे आकार अशा प्रकारे हे कट करून घ्यायचं आहे, किंवा तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही कट करून घेऊ शकता. पिझ्झा कटरनं एकदम व्यवस्थित असं कट होतं, पण पिझ्झा कटर नसेल तर एखाद्या पातळ बत्ताईने हे कट करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे लहान मोठ्या साईजमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. आता उभं कट करून घेतल्यानंतर परत याला असं आडव्या बाजूने हे बघा कट करून घ्यायचं आहे. तर इथं मी निम्मे चौकोनी आणि निम्मे शंखाच्या आकारचे कट करून घेणार आहे. तर अगदी मस्त असे ह्याच्या लेयर सुटतात किंवा पदर सुटतात आणि अगदी खुसखुशीत हे होते. चहासोबत सगळेच जण आवडीने खातील किंवा असंच जरी खाल्लं तरीही चालतं. आता हे क्रॉस असं हे कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि इथं तुम्हाला याच्यापेक्षा जर छोटे-छोटे करायचं असेल तरीही चालतं. आणि जर का तुम्हाला याच्यात चहासोबत नसेल खायचं तर याच्यात तुम्ही तिखट किंवा काळी मिरी दुसरं काही ॲड केलं तरीही चालतं. हे बघा अशा प्रकारे आता हे कट करून झालेलं आहे आपलं. आता हे कट करून झाल्यानंतर जे छोटे-छोटे तुकडे निघतात ते परत पीठ वगैरे असं हातावर मळून घ्यायचं नाही, तर आहे तसंच राहू द्यायचं आणि ते तळून घ्यायचं. छान लागतं चवीला आणि त्याला लेयर्ससुद्धा छान येतात. त्यामुळे हे बघा छोटे-छोटे जे निघलेलं आहे ते बाजूला करून घेऊया. आणि जर का खालच्या बाजूनं थोडंसं जरी पीठ असेल ना, तर एखाद्या कॉटनच्या कपड्याने ते झटकून घ्यायचं किंवा हाताने झटकलं तरीही निघतं पीठ. तसंच तेलात जर सोडलं ना, तर तेल खूप खराब दिसतं किंवा होतं त्यामुळे. तर बघू शकता एवढ्या जाडीचं ठेवायचं आहे, खूप पण पातळ करायचं नाही. आणि हे पीठ लागलेलं अशा प्रकारे याचं काढून घ्यायचं आहे. आपण लाटेपर्यंतच ही गॅसवर ठेवलं होतं एकदम लो फ्लेमवर. तर तेल बघा अशा प्रकारे अगदी हलकेसे बबल्स यायला पाहिजे, जसं की आपण बालुशाही वगैरे तळतो ना तशा प्रकारेच पाहिजे. आणि खूप जर तुमचं तेल थंड असेल तर मग त्याचे पूर्ण लेयर्स जे आहेत ते तेलामध्ये सुटतील एक ना एक असं पूर्ण बाजूला होईल आणि ती परत खूप तेलकट होईल. त्यामुळे तेल व्यवस्थित चेक करूनच परत त्यात सोडून घ्यायचं आहे. तर एक सोडल्यानंतर बघा हलकेसे बुडबुडे याच्यातून निघतात. इतपतच तेल गरम पाहिजे, तेव्हा छान लेयर्स येतात आणि कुरकुरीतपणा त्याला येतो. नाही तर मग त्याला तर याच्यामध्ये आपण जेवढे बसतात तेवढेच सोडून घ्यायचे आहेत. खूप गर्दीसुद्धा करायची नाही, नाहीतर जास्त जर झालं तर परत ते व्यवस्थित तळले जात नाही त्यामुळे. तर हे बघा अशा प्रकारे हे खारे याच्यामध्ये सोडून घेतल्यानंतर जेवढे बसतात तेवढेच मी टाकलेले आहेत. लो फ्लेमपेक्षा थोडासा मोठा गॅस केलेला आहे. का तर टाकल्यानंतर ना तेलाचं टेम्परेचर कमी होतं आणि त्यामुळे पूर्ण असं पदर सुटून तेलामध्ये पसरला जाईल. त्यामुळे थोडासा गॅस लो फ्लेमपेक्षा मोठा केलेला आहे. तर आता ह्याला सतत पलटून घेऊन आपल्याला तळून घ्यायचं आहे. एकच बाजू जास्त वेळ तळायची नाही. सतत पलटून घेतल्यामुळे दोन्ही बाजू सारख्या तळल्या जातात आणि छान खुसखुशीत असं हे आपलं तळून घ्यायचे आहेत. एक बॅच तळण्यासाठी आपल्याला 12 ते 15 मिनिट लागू शकतात. इथं मी मोठ्या बर्नरवर तळते त्यामुळे टायमिंग कमी जास्त लागू शकतो. तर याचे बघा पहिल्यांदा आपण जेव्हा टाकलं होतं तेव्हा टाकल्याबरोबर फास्ट बुडबुडे निघतात. जसं जसं हे तळेल ना तसं तसं बुडबुडे अतिशय कमी होतात. आणि खूप पण डार्क रंगावर हे तळून घ्यायचे नाही, थोडंसं फिक्कट रंगावर तळून घ्यायचं. म्हणजे तळल्यानंतर सुद्धा 5 ते 10 मिनिट ह्याची प्रोसेस चालू असते आणि त्याच्यानंतर शंकरपाळ्याला कलर येतो तसाच यालासुद्धा येतो. त्यामुळे खूप डार्क रंगावर बिलकुल तळायचं नाही. हे बघा एकदम सुरेख आणि मस्त हे दिसतंय आणि खायलासुद्धा तेवढंच चवदार आणि खमंग लागते. तर छोटे मुलं जेव्हा शाळेत जातात तेव्हा त्यांना थोडंसं वेगळं दिलं तर ते खाण्यासाठी सुद्धा किंवा रोज नवीन डब्याला भेटते म्हणून सुद्धा शाळेत जातात काही मुलं. तर अशा प्रकारे तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा चहासोबत मधल्या वेळेत खाऊ शकता. तर आता हे छान असं तळलेलं आहे, हे काढून घेऊया आपण. आणि काढताना 1 हाच 2 सेकंदच गॅस अगदी मोठा करायचा आहे. म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल याच्यामध्ये राहत नाही. एक ना एक तेल याच्यातलं निघलं की मग तेलकटपणा याच्यात राहत नाही. आणि काढल्यानंतर सुद्धा एखादी गाळणी घ्यायची आणि गाळणीवरती हे ठेवून द्यायचं आहे. म्हणजे एक्स्ट्राचं ऑइल एखाद्या वेळेस राहिलं तरी ते निघलं जातं. आणि त्याच्यानंतर बटर पेपरवर जरी ठेवून घेतलं ना तर तेलकटपणा याच्यामध्ये राहणार नाही. पण गॅस जर मोठा करून काढलं ना तर तेलकट बिलकुल होत नाही. तेलाच्या बाहेर काढलं की बघा लगेचच कोरडं होते. आणि काढून घेतल्याबरोबर गॅस परत जैसे ते लो फ्लेमपेक्षा थोडासा मोठा करून घ्यायचा आहे. आणि तेल जर व्यवस्थित गरम असेल तर लो फ्लेम ठेवली तरीही चालतं. आता जेवढं तेलामध्ये बसते दुसरी बॅच तेवढे आपण तेलामध्ये टाकून घेऊया. आणि अशाच प्रकारे पूर्ण खारे जे आहेत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर तेलात टाकल्याबरोबर बघू शकता बुडबुडे फास्ट निघतात आणि तळल्याबरोबर एक बाजू थोडीशी पटकन वरती येते. तर अशाच प्रकारे आपण हे
छान तळून घेऊया आणि याला सतत पलटत राहायचं आहे. तर जेव्हा आपण अशा प्रकारे काही बनवतो, घरात छोटी मुलं असतील तर जेवढं आपण बनवतो त्याचे निम्मंसुद्धा राहत नाही. तसंच प्रत्येक घरामध्ये होतं. तर आता आपण हे छान असं थंड झाल्यानंतर पाहतोय एकदम कुरकुरीत आणि मस्त असं झालेलं आहे. तर बघू शकता लेयर्स किती छान आलेत आतपर्यंत, पदर मस्त सुटलेले आहेत आणि किती कुरकुरीत ही खारे होते आणि चवीलासुद्धा तितकेच भन्नाट झालेले आहेत. याला लेयर्स जर बाहेरून दिसत नसल्या तरी आतमध्ये बघा एकदम परफेक्ट असे लेयर्स येतात. एकूण एक खाऱ्यामध्ये अशाच प्रकारे लेयर्स येतात. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर आजची खाऱ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर भेटूया अशाच एका छानशा रेसिपीमध्ये. बाय बाय अँड टेक केअर.